तुमचा? बास झाला ना आता. आणि किती तो नथीचा नत्रा ग. ज्या कार्यक्रमासाठी आपण जमलोय तो तर सादर करूया आधी. चला लवकर. हे आता आलो ना. काय अशी करते का? चला. तुला माहिती गंमत? हा. अगं अगं सगळे बघतायत पण. चला ग, तुम्ही सेल्फी नाही काढू देत कोणी. आता किती सेल्फी ग. भेटली सेल्फी. काय घेताय? काढा घेणार का वाफ घेताय? आज किती मजा आली ना. हो, किती महिन्यांनी भेटतोय आपण आज. आणि तेही पूर्वीसारखं नटून थटून. मला तर बाई टेन्शनच आलं होतं. म्हटलं हा श्रावण महिना आता सुना सुना जातोय की का. असं बरं सुद्धा जाणार होतं आपल्या लाडका श्रावण. हो ना ग, किती वर्षापासून आपण श्रावण हा सण साजरा करतोय है ना. मग श्रावण, पाऊस आणि कविता यांचा मिलाप आणि आपलं सगळ्यांचं भेटणं हे ठरलेलंच असतं नेहमीप्रमाणे. ए, पाऊस थांबलाय. ओसरलाय एवढंच. पण आभाळ वाहते ना आपल्याच धुंदीत. आता कोणावर कोसळेल देव जाणे. किती अफाट पसारा आहे त्याचा. कधी आनंदाचा वर्षाव तर कधी डोंगरा एवढं दुःख. प्रत्येक वेळी कुणाची तरी पाळी. पाठीवर थाप मारलं की फक्त बघायचं. काय टाकतोय आपल्या वंजळी. आपण फक्त त्यात स्वतःला निरखायचं. जे असेल ते आपलंच असतं. ओसाड माळरान जेव्हा हिरवगार होत ना तेव्हा हा पाऊस मनात रुजतो. साठलेला असतो. आणि खूपशा आठवणी देऊन पुढे सरकलेला असतो. सईबाई काही आठवतंय का? काय आठवतोय का तुला तो आठवणीतला पाऊस. होय होय, आठवतोय मला तो आठवणीतला पाऊस. रोज रोज असा दाटून येतोस गच्च गच्च ऊर भरून. का कोसळत नाहीस एकदाच दणाणून. तुझ्या वाटेनं आसुसलेले डोळे कोरडे ठक्क झालेत. ए, माझ्या हिरव्यागार स्वप्नांना ओलावा दे ना रे. बघ ना ती भेगाळलेली जमीन. तू येण्याच्या प्रतीक्षेत रात्रंदिवस तिच्या डोळ्याला डोळा नाही. जशी जशी एखादी प्रेयसी तिच्या प्रियकराच्या येण्याची वाट पाहून बसलेली. तू बरसशील आणि ती तुझ्या प्रेमाच्या वर्षावानं तुडुंब भरून जाईल. आटलेले डोह परत दुथडीत भरून वाहतील. हे हिरवं रान तुझ्या येण्यानं मोहरून जाईल. ये ना रे, नको रुसूस असा. ही आस, प्रतीक्षा आणि वाट बघणं संपव. भिजव मला नखशिखांत. बरस माझ्या अंतरंगात. तुझ्या शिडकाव्यांनी माझ्या रोमारोमात वाहू दे स्वतःला. नको होऊस ना असा पत्थर दिल जो धर्मच नाही तुझा. प्रत्येक कणाकणाला ओढ लागलीये तुझी. श्वासांच्या खोल दरीतून बाहेर पड आणि कोसळ मनमुराद. भरल्या आभाळात पाहताना मनाचं मोहर फुलणं थांबलंच नाही. भरल्या आभाळात पाहताना मनाचा मोहर फुलणं थांबलंच नाही. पावसाच्या सरीने
चिंब चिंब भिजताना अंतरीचा डोह कधी आटलाच नाही. श्रावणाच्या चाहुरीची हुरहुर ह्या देहातल्या लाटांना सोडत नाही. तुझ्या चिरपताना माझ्या अंतःकरणातलं वादळ कधी विझलंच नाही. मातीच्या गर्द सुगंधाने या हृदयाला आवर घालताच आला नाही. झपाटल्यासारखं बरसून गेलास. अरे थांब, माझा जीव अजून उफरलाच नाही. माझा जीव अजून भरलाच नाही. अगं मागच्या आठवड्यातली गंमत आहे का? ही मंजुला माझ्याकडे आली तर आली. मॅडम 2 व्हीलरवर आल्या आणि जाताना काय आला ना तो हिला भेटायला मुसळधार. भिजली नाही का तू? किती भिजली होतीस? अगं मला सारखी म्हणायची 2 व्हीलरवरनं पावसाचा आनंद जास्त घेता येतो मग. आणि पाऊस आहे ना, पाऊस असा मनात आत रुजतो असं तिचं म्हणणं. मग काय इच्छा पूर्ण झाली मॅडमची. अगं खरंच, अगं हो ना. खरं सांगू का, कधीपासून माझ्या मनात बरसतच होता. आणि आज काय झालं सांगू का, आजची गंमत. आज दुपारी मला पाऊस भेटला अचानक. दुपारी मला पाऊस भेटला अचानक. खूप गच्च बिलगलं मला. मी नखाशिखांत भिजून पाहिले त्याच्या हृदयात. त्याचा वर्षाव माझा पाठलाग करत होता. त्याचा प्रत्येक थेंब मला विरघळवत होता. त्याचा वर्षाव माझा पाठलाग करत होता. त्याचा प्रत्येक थेंब मला विरघळवत होता. माझ्या देहाचा प्रत्यंग त्याच्या शिडकाऱ्यांनी भिजला होता. आज तो मला हवा हवासा झाला. त्याने मला पूर्ण डोळ्यात साठवलं होतं. पुन्हा एकदा माझं मन त्या हिरवळीवर वेलीसारखं फुलू पाहत होतं. पुन्हा एकदा माझं मन त्या वेलीसारखं फुलू पाहत होतं. त्याच विचारात मी धुंद झाले. घरी येऊन ओले गच्च कपडे बदलले. शांत बसून ओल्या मनातला पाऊस चहाच्या झुरक्यांसोबत कागदावर पुन्हा एकदा बरसवला. वा, शांत बसून ओल्या मनातला पाऊस चहाच्या झुरक्यांसोबत कागदावर पुन्हा एकदा बरसवला. वा वा. मी हरवली आहे कुठेतरी स्वतः. का गुंतली आहे कशात? थांबले मात्र ते व्यक्त होणं. तुझ्या खिडकीतला दिसतोय तो शब्दांचा पाऊस. कधी लाजवत, कधी मोहरत, कधी आनंदी, कधी बोचर. तूच घे ना माझ्या शब्दांना उचलून तुझ्या ओंजळी. मग हलकच टेकू ना त्यांना त्यांच्याच वयात. माझ्या पापणीच्या कडेला दाखलेल्या थेंबात शब्दात शब्द गोठलाय. तुझ्याकडे तो घरीवरून झालेला. पण हे सगळं संपण्याच्या आधीच जपणूक करा त्या कोलसर आणि कोरड्या शब्दांची. तुझ्या कुपीत बसू दे त्यांना मनसोक्तपणे. मी नसले ना जरी माझ्या, तरी तू सावरशील जीव घेण्या वळणावर माझ्या शब्दात. खात्री आहे मला. आज तूच घे ना माझ्या शब्दांना उचलून. तूच मान ना मला माझ्या शब्दात. निशब्द तुझा पाऊस आला माझ्या दारात. तुझा पाऊस आला माझ्या दारात. ओल्या चिंब देवाला
केसातून ओघळणाऱ्या थेंबानं. त्यानं माझा कधी ठाव घेतला ना, माझं मलाच कळलं नाही. ती कृष्ण म्हणजे मूर्ती हुरळून गेली. मी अमलतास शोधत राहिले तुझ्या वेणूसाठी. तो म्हणाला, आज रस्तो रस्ती पांगलाय बहावा. तो तर जादूगार आहे हे त्याला ठाऊकच नव्हतं. मी म्हणाले त्याला, तो ना अगदी तुझ्यासारखा उचंबळून आला ना की फुलकून धकतो स्वतःला. डोळे बंद केले की गायब. तो म्हणाला, असं कसं? माझा बहर फक्त तुला पाहूनच येतो. अरे पण तो प्रियकरासारखा येतो त्याच्या ऋतूत. त्याच जागी राहून स्वतःला शून्य करणार. त्याची पिवळी झुमर आहेत ना, धुंद करतात, मनाला वेधून घेतात. तो पसरत नाही पण आत ठसतो. आज तुझ्या सरींनी छेडून अंतरंगात बहावा फुलवलाय. आज तुझ्या सरींनी छेडून अंतरंगात बहावा फुलवलाय. ए बघा मॅडमची तंद्री लागली पुन्हा. पूर्वीपासूनची सवयच आहे बरं का तिची. अबे हलवा क्या हो गई मेरी जान? कहीं नहीं इधर ही हूँ. हमारी दोस्ती तुम सब पर मेहरबान. अंतर्मनात चिंब प्रेमात भिजताना मी अनेक सावल्यातून स्वतःला सावरताना, मी प्रत्येक भूमिकेतून तृप्त जगताना, मी त्या पाऊल खुणांची देखरेख करताना, मी सुंदर क्षणांना एकत्र विणताना, मी तुझ्या चुकांना पोटात घालताना, मी उत्थांग लाटांना मनावर झेलताना, मी वात्सल्य रूपात पिल्लांना अमृतधार देताना, मी स्पंदन लहरींवर माझं आर्तदान शिंपताना, मी करुणा सागरात स्वतःचा ओला किनारा शोधताना, मी माझ्यातला एक हृदय प्रवास जपताना, मी परिघाबाहेरील अमृत श्वास ते क्षितिज डोळ्यात साचवताना. अगे मी तुम्हाला सांगायचंच विसरले. काय ग? मागच्या मंगळवारी ना माझ्या भाचीची मंगळागौर होती. अच्छा अगं, मग गेली होतीस की नाही जागरणाला? नाही ना, कसं जाणार, लाईव्ह बघितली. हो ना ग. आता काय करणार आहोत, सध्या खूप परिस्थिती अवघड आहे ना. हो ना. सगळ्यात रंगलेली मंगळागौर सांगते तुम्हाला माझ्या आयुष्यातली. शुभूची पहाटे 6 पर्यंत जागरण. काय भन्नाट एनर्जी होती माहितीये तुम्हाला. हो ना गं. पण आता अशा मंगळागौरी पाहिल्या तरी कुठे मिळतायत का आपल्याला? अगं पण आता असे कित्येक ग्रुप मंगळागौरीचे खेळ खेळतायत आणि त्यामुळेच तर खरं तर हे खेळ जिवंत राहिले. अगं पण आपण तरी कुठे विसरलो हे खेळ अजून? खरंय खरंय, ही परंपरा आपण पुढे घेऊनच चाललो. शुभू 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 शुभू, आठवतोय का तुला तो आठवणीतला पाऊस? होय होय, आठवतोय मला तो आठवणीतला पाऊस. अगं श्रावणाच्या चाहुलीचा स्पर्श माझं अंतर्मन भिजवून गेलं. श्रावणाच्या चाहुलीचा स्पर्श माझं अंतर्मन भिजवून गेलं. या जीवघेण्या विरहात शुष्क झालेलं मन तुझ्या आठवाच्या डोळ्यांनी. या सडींनी भरलेली ओंजळ
त्या सडेंनी भरलेली ओंजळ राधेच्या हृदयाला सावरून गेली. तुझ्या सावळ्या घनांची काजळ रेषा पापणीत कोरताना नाटावून गेली. त्या लवलवणाऱ्या हिरवाईचे नाजूक पाते, त्या लवलवणाऱ्या हिरवाईचे नाजूक पाते आणि त्यावर चमचमणारे तव बिंदू नेत्र सुखावून गेले. काना, धीरज काना, अरे तुझ्या वाटेवर पागोळ्यांची रास. काना, तुझ्या वाटेवर पागोळ्यांची रास आणि श्रावण फुलांच्या सुगंधाने अंतरंग मोहरून गेले. मोहरून गेले. वैशाखाच्या रणरणत्या उन्हात भेगाळलेल्या उष्ण तप्त धरेवरती तू असा बरसलास. मनातली जळमट साफ करून गेलास. काळ्या कुट्ट लांबलचक रस्त्यावर मेंदूला चटका देणारी तप्तता आता निघली आहे. ते डोळे नभाकडे स्तब्ध होऊन एकटक पाहत होते. ते डोळे नभाकडे स्तब्ध होऊन एकटक पाहत होते पाहुण्याची वाट. वाट पाहून आसव दाटले होते. तुझ्या स्पर्शाने बंद झालेत, ओलावलेत. ते दूरवर पसरलेलं मृगजळ आहे ना, क्षितिजा पलीकडचं, फार फसवं असतं. यात रमलेली मन बाहेर पडलीये तुझ्या अस्तित्वाने. तू आता फक्त बरस, बरसत राहा असाच. रिपरिप रिपरिप पाऊस बरसतोय माझ्या अंगणात. रिपरिप पाऊस बरसतोय माझ्या अंगणात कधीपासून. माझी नजर पोहोचते ना तिथपर्यंत. कधी मुसळधार सर तर कधी नुसतीच भुरभुर. कधी मुसळधार सर तर कधी नुसतीच भुरभुर. हा पाऊस तुझाच तर आहे. तो थांबला तर थांबला. कधी खूप बेहिशोबी येतो तर कधी सुरे होऊन थांबला. कधी खूप बेहिशोबी येतो तर कधी सुरे होऊन थांबला. कधी गरजून गरजून बरसला, कधी न सांगताच निघून गेला. कधी गप्प, कधी शांत, कधी एकदम बघणारा, कधी स्वतःतच कोसळणारा. कधी गप्प, कधी शांत, कधी एकदम बघणारा, कधी स्वतःतच कोसळणारा. कधी दिवसा गडद रात्र करणारा, कधी मनमोहक स्वप्नात चिंब करणारा. खरंच हा पाऊस तुझाच तर आहे. हा पाऊस तुझाच तर आहे. तुला आठवत का आपल्या कॉलेज मधले दिवस? म्हणजे काय यार, वो भूलने वाली चीज है क्या? आणि पल्लवीच्या प्रेम कविता आठवतात का? त्या मैफिलीत आपण कधीच नाही विसरू शकणार. त्या मैफिली कुठल्या? पल्लवी, आठवतोय का तुला तो आठवणीतला पाऊस? होय होय, आठवतोय मला तो आठवणीतला पाऊस. भिजत असते मी तुझ्या अंतरंगात, तुझ्या डोळ्यात, तुझ्या स्पर्शात. सवय झाली मला. पाऊस तर एक बहाणा आहे. पाऊस तर एक बहाणा आहे. बहर असतो प्रेमाचा. झेलते मी श्रावण सरी, धुंद क्षणांची आठवण. तो बेधुंद कोसळतो, तो बेभान बरसतो. तो मृदुगंध कुकीतला, ती थेंबांची उंचळ. मी फक्त साठवलेत शब्द, जपल्यात पागोळ्या. मेघ जसे सरकले, पानं सुद्धा निसटली. तुझ्या सावल्या सुद्धा पावल्या.
मनात दाटतो, पापणीवर भुरभुरतो आणि पाऊस पाऊस स्वतःच भिजतो. पाऊस स्वतःच भिजतो. पावसाचं घर एकटंच आकाशाच्या पल्ल्याआड. पावसाचं घर एकटंच आकाशाच्या पल्ल्याआड. त्याच्या हृदयात दाटलेल्या डोहाचं मला खुणावणं. घनदाट गच्च लपलेल्या मेघात पावसाचं आयुष्याच्या उंचावलीत खेळवणं. पावसाचं हे असं कसं असतं? त्याला हवं तेव्हा कसंही कोसळणं, कधी रुसणं तर कधी फुगणं. तुझ्या माझ्या प्रेमात त्याचं हवं तेव्हा विरघळणं. श्रावण सर कधी ओली चिंब तर कधी उन्हाळी. त्या अलवार लहरींना सतावणं. नभातली काजळ रेखा माझ्या डोळ्यात कोरून त्याचं आत हृदयात विसावणं. नभातली काजळ रेखा माझ्या डोळ्यात कोरून त्याचं आत हृदयात विसावणं. ए मुलींनो, तुम्हाला आठवतंय का? काव्य वाचन, अभिवाचन, एकांकिका, नाटक, सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये आपण सगळ्याजणी कायम अग्रेसर असायचो. अगं, आपण खरं तर वाटच बघत असायचो बघ. हो. आणि सगळ्यात महत्वाचं दरवर्षी ठरलेलंच असायचं की ह्या 5 जणी असणारच. म्हणून तर आपल्याला कॉलेजमध्ये सगळ्या जण पंचकन्या म्हणत होते की नाही. आणि हाका काय करायचे? हो, आणि आजवर आपण हे सगळं जपतोय. हो, आपण कुठेही असू, पण दरवर्षी ह्या वेळेला एकत्र येऊन ऍक्टिव्हिटी करणार म्हणजे करणार. ए खरंच पाऊस खूप बरसतोय माझ्या अंतरंगात आणि बाहेरही. पण तुझ्यात बरसल्याच्या अनंत खुणा मला सतत जाणवत राहील. नभ सतत दाटत होते, त्याचा गहीवर काही थांबला नाही. पण मी मनमुक्त पक्षी घायाळ तुझ्या प्रेमात भिजत राहिले, आकंठ प्रीतीत डुंबत राहिले. अनाम पक्ष्यांचं किलबिलणं माझ्या अंगणात सुरूच असतं. किती दिनस तू मला त्या वेणूचे स्वर, तो कदंब, तो किनारा, त्या ओल्या रेघा, तो पहिले तीर. तुला साठवण्यात मीच मला विसरले, तुला साठवण्यात मीच मला विसरले. वाऱ्याच्या प्रत्येक झुळक्याच्या स्पर्शाने तुझ्या आठवणी अशा तरारल्या. अधीर पापणी स्तब्ध झाली. तुझ्या श्वासांनी रोखलेली ती वाट, तुझ्या श्वासांनी रोखलेली ती वाट. काय अमरी, आठवतोय का तुला तो आठवणीतला पाऊस? होय होय, आठवतोय मला तो आठवणीतला पाऊस. चिंब चिंबले मन, गुंत गुंतले तन. चिंब चिंबले मन, गुंत गुंतले तन. वेल्हाळ पाखरू आज अंतरात नाचे. झुळझुळ वारा, रिमझिम धारा, गुपित प्रीतीचे आज अंतरात वाचे. लाल केशरी रान, डोळ्यांचे हरपले भान. लाल केशरी रान, डोळ्यांचे हरपले भान. हृदयी सोन फुले आज अंतरात साचे. पैलतिरी वाजे मुरली, पैलतिरी वाजे मुरली, श्वासांच्या नाद लहरी.
पैलतीरी वाजे मुरली श्वासांच्या नाद लहरी राधेचा प्रेम विलाप आज अंतरात दासी राधेचा प्रेम विलाप आज अंतरात दासी तुझ्या चिंब भिजताना बरसले मी कणाकणात तुझ्या चिंब भिजताना बरसले मी कणाकणात तुझ्या मनात झिरपताना तुषार शिंपले रोम रोमात अंतर्मनाच्या सावल्या वेचल्या मी प्रत्येक क्षणात स्पंदन लहरीवर चालताना हरवले मी गर्दगनात चांद राती गंधात धुंदल्या काजळ राती चांदण सोहळे घनप्रीतीचा रंग दाटला दीर्घ श्वासाचे हिंदोळे वा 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 अगं ही बघ हं? हिला हिचे प्रेमाचे दिवस आठवायला लागलेत ऐक ना मी एक गंमत सांगते. मला आजची जोक आठवला. मी आता रस्त्याने येत होते ना, 2 मित्र सॉलिड भांडत होते. इतके खास मित्र असून भांडतात म्हणून जर आम्ही लक्ष दिलं बघितलं तर दुसरा मित्र म्हणत होता की तुला माहितीये ना मी श्रावण पाळतो म्हणून. मग तो पण हो माहितीये मला. मग तरी सुद्धा तू मटणामध्ये कांदा लसूण काय घातला? गाडीला केक मारले पळत. प्रियतमा मॅडम, मंजुषा आठवतोय का तुला तो आठवणीतला पाऊस होय होय आठवतोय मला तो आठवणीतला पाऊस माझं चिंब चिंब भिजणं आणि भिजत भिजत लाजणं माझं चिंब चिंब भिजणं आणि भिजत भिजत लाजणं आठवणारे तो आठवणीतला पाऊस ती उडणारी छत्री वाऱ्यावर आणि हलकेच माझ्या केसांची बळ गालावर तिला सावरत सावरत तुला बेलगून चालणं आठवणारे तो आठवणीतला पाऊस 2 हृदयांची आंदोलने शहारली त्या एका स्पर्शाने. पण तुला माझ्या डोळ्यांची भाषा कधी कळलीच नाही. आठव ना तो आठवणीतला पाऊस. तू विसरलास पण तो पाऊस नाही हा विसरला. म्हणूनच असा अवेळी बरसला माझ्या मनाचं वेळ आणि त्या पावसाची ओढ न संपणार स्वप्न. आठव तो आठवणीतला पाऊस. बाबा, तुमच्या आठवणीत आज सरी पण बरसल्या, माझ्या डोळ्यांना चिंब करून गेल्या. आभाळालाही ठाऊक होतं आज बाबाची लाडकी रेशमात गुंडाळलेलं गाठोडं उघडलं. पाऊस कधी मनात खोलवर रुजतो, तोच ओलावा कायम स्मरणात ठेवून जातो. रिपरिपणारा पाऊस, तडे पडलेलं ओसाड जीर्ण, काळवंडलेल्या भिंती, त्या भेगांमधून येणारी ती तिरी, तीच ती अनेक वर्ष हसत लटकणारी, वाऱ्यातही झुलणारी,
एकमेव जिवंत तस्वीर. घसरलेल्या नभांच्या सावलीतलं दाटलेलं घर, घसरलेल्या नभातलं सावलीतलं दाटलेलं घर. अंगणातलं उंबत खूप वाहिलंय, ते लिबलिबीत आणि परिपक्व पण झालंय. अनेक उंजळीतून वाहणारं पाणी, तीच हिरवळ, तेच टांगलेले सजीव खोपे, प्रत्येक झाडातून जन्मणारे प्रवाही डोळे. वय झालंय या थकलेल्या खसलेल्या घराचं. फक्त ते आसूसलंय, फक्त ते आसूसलंय कोणाच्या तरी येण्यासाठी, कोणाच्या तरी येण्यासाठी. आज तो कोसळत होता बेमुराद. त्याला थांबाच नव्हता. आज तो पूर्वीसारखा नाही वाटला मला. जे अनेक वर्षांपासून मला फुलवणारा, बहरवणारा हा तो नव्हताच. तेव्हाही तो आला जोरदार, पण त्याची नजाकत काहीतरी वेगळी होती. आज त्याचं आगमन चिंतेचं आणि खिन्न वाटलं मला. त्याचं रूप बदललेलं होतं, थैमान मांडलं होतं त्यानं. मला मधूनच तो हिंस्त्र वाटू लागला. कदाचित मनातला तो डोळ्यासमोर नव्हता. ज्या उभेसाठी मी असूसले होते ती त्यानं दिलीच नाही मला. तो विस्फारलेल्या पापण्यांनी माझ्याकडे बघत होता. भयंकर वाटला मला त्यावेळी तो. त्याची मोहकता संपली की काय असं जाणवायला लागलं. आज तर त्याला कसलीच पर्वा नव्हती असंही वाटायला लागलं. मी तर सतत जपणूक केली ना त्याची. माझ्या शब्दात त्याच्या सौंदर्यानं भरलेला भूतकाळ माझ्या मनात गच्च होता. कोणता अवतार होता त्याचा, कोणता अवतार होता. गतकाळात घडून गेलेल्या गोष्टी विसरण्यासाठी मी त्याची आतुरतेनं वाट बघत होते. हो, वाट बघत होते. तो आला खर तर भरधाव वेगानं. हातोनात सांडला आम्हा सगळ्यांना. मी विचारलं बरं का त्याला, मी विचारलं त्याला, रागवलास का रे आमच्यावर, रागवलास? ये ना पुन्हा तसाच. स्वतःला नटवून माझ्यात रुजण्यासाठी. आता तूच आस आहेस हे सगळं बदलण्याची. तू शांत होऊन बरसलास ना तर अनेक जीव तुझ्यात धुंद होते. हो, तू शांत होऊन बरसलास ना तर अनेक जीव तुझ्यात धुंद होते. हे सगळं विस्मरणात जाण्याआधी नव्यानं आम्हाला खुलवत, मोहरत, हसवत माझ्या प्रिय पावसा. आज अचानक मनात आभाळ दाटलं होतं. आज अचानक मनात आभाळ दाटलं होतं. तुझ्या येण्याच्या चाहुलीने की विरहाने. मला सांग, मला सांग, तू मला शिक्षा देतोयस की मी तुला? खरं तर तूच ठरवतोस सख्या सगळं. किती रस्ता तुडवीत आलीये तुझ्या आवेगी वाटेवर. गुंतून पडलेले अनेक कप्पे भुरसटले. मी माझी राहिलीच नाही रे. संवेदनांच्या तळव्यावर तेवढं. माझ्या मनाच्या आर्त गाभ्याशी जर गेलास ना, माझ्या मनाच्या आर्त गाभ्याशी जर गेलास ना, तर तुझंच प्रतिबिंबित गाव दिसेल.
मला ना तुला खूप मांडायचंय शब्दवेलींवर. मला ना तुला खूप मांडायचंय शब्दवेलींवर. तुझा शोध ह्या डोळ्यात साठलाय. तुला लिहिलंय पण अपूर्णत्वात. तुला लिहिलंय पण अपूर्णत्वात. समर्पित पूर्णत्व स्पर्शातून वेचलंय. समर्पित पूर्णत्व स्पर्शातून वेचलंय. आठवणीतला पाऊस. संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन पल्लवी पटवर्धन. काय मग मंडळी, आज नक्कीच तुम्ही सगळेजण आठवणीतल्या पावसात चिंब भिजले असाल, हो ना? नमस्कार, मी सई मोने पाटील. संगीत ऋतुगंधा पटवर्धन. गतकाळात भोगलेल्या दुःखात काही काळ सावरले असाल ना? नमस्कार, मी शुभांगी पाठक. प्रकाश योजना ऋतुजा भांडे. पावसांच्या सळीमध्ये नाचता नाचता कदाचित बावरलेही असाल, हो ना? नमस्कार, मी मंजुषा घाडगे. छायांकन धीरज पवार. मनातल्या हिरवळीवर आज तुम्ही नक्कीच विसावले असाल. नमस्कार, मी अमृता भावे. आणि आमच्या या कवितेच्या आठवणचा मनमुराद आनंद लुटताना पुरेपूर सुखावले सुद्धा असाल. नमस्कार, मी पल्लवी पटवर्धन.